नमस्कार. मी विश्वराज हॉस्पिटलमध्ये आलो आहे. माझ्या छातीत दुखत होतं. माझं नाव भास्कर यशवंत क्षीरसागर, राहणार फुरसंगी, पॉवर हाऊस गजानन नगर. माझं इथं हृदयाचं ऑपरेशन झालेलं आहे. इंगोले सरांनी माझं हृदयाचं ऑपरेशन केलं आहे. चांगल्या पद्धतीचं झालं आहे. आता काही दुखत नाही, काही नाही. व्यवस्थित सगळं ठीक आहे. आता बरं वाटतंय मला. आता काही प्रॉब्लेम नाही, तसा काही नाही. चांगलं झालं आहे. हॉस्पिटलचे सर्व्हिस एक नंबर चांगली, साफसुथरता, स्वच्छता चांगली, सगळं बाकी सगळं मॅनेजमेंट सगळं चांगलं आहे. दुपारच कसली काळजी करायची. मस्त आवडले आपल्याला एकदम. वास येत नाही. काही हॉस्पिटलमध्ये वास येतो, इथं वास घेताना कसलाच काही नाही. सगळं क्लीन मॅनेजमेंट एक नंबर आहे.